आपल्या भारतामध्ये 20,000 पेक्षा जास्त मातीने बांधकाम करण्याच्या वेगवेगळ्या शैली उपलब्ध आहेत. आणि या सर्व शैलींना बाजूला सारून आपण फक्त 2 मटेरियलना जवळ केलेल्या, ते म्हणजे स्टील आणि सिमेंट. आजच्या घडीला पाण्यानंतर सगळ्यात जास्त कंझ्युम केलं जाणारं मटेरियल कोणतं आहे माहिती आहे? तर ते काँक्रीट आहे. का रे, तुमचं घरामध्ये नसे तुम्ही लांब लांब स्पॅन का घेत नाहीत? म्हणजे हे मध्ये मध्ये सारखे कॉलम येतात, तर मग जरा सर्क्युलेशनला वगैरे प्रॉब्लेम नाही होत का? तर तो अगदी सहज बोलून गेला, दादा जर अंतर वाढवलं ना खांबामधलं, तर मोठं झाड कापावं लागेल. इतकं सोपं उत्तर होतं आहे. आत्ताच्या घडीला मला तरी वाटतं की साधारणपणे 2,000 ते 5,000 पर्यंत अक्षरशः पर स्क्वेअर फीट कॉस्ट चालू आहे. हे घर आम्ही ₹395 पर स्क्वेअर फीट कॉस्टमध्ये पूर्ण केलेलं आहे. तुम्ही कधी घरांची चित्र पाहिली आहेत का? म्हणजे बऱ्याचदा आपण एखाद्या बिल्डरकडनं जेव्हा एखादा फ्लॅट विकत घेण्यासाठी जात असतो किंवा आपल्याला एखादं घर बांधण्यासाठी आपण एखाद्या आर्किटेक्टकडे जातो, तेव्हा तो तुम्हाला काहीतरी नकाशे किंवा आराखडे दाखवतो, ज्याला बऱ्याचदा आपण ब्ल्यू प्रिंट असंही म्हणतो. अर्थात आर्किटेक्चरचं शिक्षण घेतलं असल्यामुळे अशा ब्ल्यू प्रिंट मी सुद्धा बनवतो. पण जेव्हा मी एकदा माझ्या आदिवासी गावामध्ये गेलो आणि तिथल्या एका वारली पेंटरला मी जेव्हा विचारलं की अरे, तुझ्यासाठी घराचं चित्र कसं असतं रे, तेव्हा त्याने हे चित्र काढलं. आता तसं बघायला गेलो तर हे जे चित्र आहे, यामध्ये घर जे आहे ना, हे फक्त 10% आहे. म्हणजे ज्या 4 भिंती आणि छप्पर तुम्हाला दिसतंय. परंतु या चित्राचा जो 90% भाग आहे, हा आजूबाजूचा परिसर आहे. आदिवासी घरांच्या व्याख्येमध्ये आजूबाजूचं अंगण, वाहणारी नदी, नदीतले मासे, ढग, आकाशात उडणारे पक्षी, जंगलं आणि त्यातले प्राणी, या सर्वांचा समावेश असतो. म्हणजेच आदिवासी घरं जी आहेत ना, यांची जी व्याख्या आहे ही इतकी जास्त व्यापक आहे. आता हे जे आदिवासी घर आहे, हे सर्वात प्रमुख अशा 5 तत्वांनी बनलेलं असतं. त्यातलं पहिलं तत्व म्हणजे जल. हे जल जेव्हा जमिनीवर पडतं, तेव्हा त्याच्यावर जंगल तयार होतं. आणि जेव्हा हे जंगल तयार होतं, तेव्हा तिथे जनावरं यायला सुरुवात होतात. आणि हे 4 घटक जेव्हा एकत्र येतात, तेव्हा जन तयार होतं, म्हणजे आपण माणसं. आणि आदिवासी घरांमध्ये ही 5 तत्व, म्हणजे या 5 तत्वांचं जे सत्व आहे, हे तुम्हाला आदिवासी घरांमध्ये पाहायला मिळेल. हे जेव्हा ज्ञान आम्हाला पहिल्यांदा समजलं, तेव्हा मी, माझा मित्र शार्दूल पाटील आणि मैत्रीण विनीता कौर चिरागिया, आम्ही तिघांनी गाव भ्रमंतीला सुरुवात केली आणि आमच्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आदिवासी गावांना भेट द्यायला सुरुवात केली. आणि असंच फिरत असताना एकदा आम्ही चिंचणी इथल्या एका नागोरी आदिवासी पाड्यावर आलो. हा पाडा प्रचंड सुंदर होता. एक उथळ पाणथळ जागा होती, ज्याला ते तलाव म्हणत होते. त्या तलावाच्या काठावर हे गाव वसलेलं होतं. आता या गावाची एक खूप मस्त गंमत आहे. पावसाळ्यामध्ये हा तलाव तुडुंब भरलेला असतो. त्याच्यामध्ये भरपूर कमळं उगवतात. त्यामध्ये भरपूर मासेही असतात. तेव्हा तो आदिवासी तिकडचा जो आहे, तो तिथले मासे पकडतो, ते मासे खातो. कमळाच्या देठांची भाजी ही तिकडची डेलिकसी आहे आणि आम्ही ती खाल्ली. प्रचंड सुंदर भाजी लागते. हिवाळ्यामध्ये या तलावातलं पाणी थोडं कमी होतं आणि त्याच्या किनाऱ्यावर गवत वाढायला सुरुवात होते. आणि हे गवत साधारणपणे 6 ते 7 फूट उंच वाढतं आणि ते गवत थोडं हार्डी असतं. हे गवत तो माणूस हार्वेस्ट करतो, त्याला थोडं सुकवतो आणि त्याची एक चटई बनवतो. आणि 2 लाकडी खांबांच्या मध्ये ॲज अ पार्टिशन म्हणून ती चटई तो वापरतो. उन्हाळ्यामध्ये पाण्याची पातळी पूर्ण खाली जाते, फक्त चिखल राहतो. अशावेळी त्या आदिवासाकडे ज्या म्हशी असतात, त्यांना गरम व्हायला सुरुवात होते आणि त्या चिखलामध्ये जाऊन लोळायला सुरुवात करतात. आता जेव्हा त्या लोळायला जातात तिथे, तेव्हा त्यांचं शेण आहे हे त्या चिखलामध्ये पडतं आणि ते शेण त्या मातीबरोबर कालवलं जातं. मग तोच आदिवासी ते शेण आणि माती मिश्रित जे लिंपण आहे ते घेतो आणि त्याने गवताच्या चटया बनवलेल्या आहेत, त्याला सारवायला सुरुवात करतो. म्हणजे त्या तलावाला डिसिल्ट केलं जातं आणि त्याच्यानंतर हे चक्र पुन्हा सुरू होतं. एक 10 वर्षापूर्वी साधारणपणे इथे एक घरकुल योजना, म्हणजे तेव्हा ती इंदिरा आवास योजना होती आणि आता प्रधानमंत्री आवास योजना आहे. या अंतर्गत इथल्या सर्व घरांना फंडिंग आलं आणि ही सर्व घरं सिमेंटमध्ये कन्वर्ट झाली. तुम्ही जर आता या गावामध्ये जाल तर तुम्हाला हा तलाव तिथे दिसणार नाही. तिथे आता क्रिकेटचं मैदान आहे.
फक्त एक रिसोर्स, एक आयडिया, आर्किटेक्चरल इंटरव्हेन्शन जेव्हा तिथे आलं आणि ही पूर्ण जी इकोसिस्टम आहे ही पूर्णतः बंद पडून गेली. आता काय माहिती आहे की आपल्या गावांमध्ये ना हे सिमेंटच्या घरांचं जे वेड आहे किंवा त्याचा प्रभाव आहे हा फार जास्त आपल्याला जाणवायला लागलाय. म्हणजे मला नाही वाटत की आता आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये असं एकही गाव असेल जिथे सिमेंटचं घर नाहीच आहे. पण आपला महाराष्ट्र जो आहे ना हा थोडासा दुष्काळग्रस्त प्रदेश आहे. म्हणजे साधारणपणे आपण फेब्रुवारीपासून मेच्या एंडपर्यंत आपल्याकडे पाण्याची टंचाई असते. पण शेतकरी तेव्हाच फ्री असतो आणि मुळात जी गावाकडे घरं बांधली जातात ही याच कालखंडात बांधली जातात. आता सिमेंट हे एक असं मटेरियल आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही बांधकाम केल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये पाणी मारावं लागतं, ज्या प्रोसेसला क्युरिंग असं म्हणतात. आता जिथे ज्या माणसाकडे पिण्यासाठी पाणी नाही आहे तो ते पाणी सिमेंटवर कसं मारणार? आणि मग साधारणपणे वर्षभरामध्ये घरांची ही अवस्था होते. त्या घरांना तडे जायला लागतात आणि ती घरं निकामी होतात आणि तिथे कोणीच राहत नाही. जेव्हा आम्ही मोखाडा तालुक्यामध्ये गेलो त्यावेळेला सुद्धा आम्हाला ही परिस्थिती तिथे दिसून आली. तिथे एक जगन्नाथदादा नावाचे कीर्तनकार आहेत. तिथल्याच एक IITN काम करत होते, दीपक गुप्ते सर. त्यांनी आमची भेट जगन्नाथदादांबरोबर घालून दिली आणि जगन्नाथदादांनी तेव्हा सांगितलं की मला सिमेंटचं घर नकोय, मला मातीचं घर बांधायचं आहे. आणि ही संकल्पना आम्हाला फार जास्त आवडली आणि आम्ही जगन्नाथदादांचं घर बांधायला सुरुवात केली. आता मोखाड्याचा जो भाग आहे हा खरं तर भूकंप प्रवण क्षेत्र आहे. त्यामुळे इथे भूकंपाची काळजी घेणं फार गरजेचं होतं मातीचं घर बांधत असताना. तेव्हा यामध्ये आम्ही काय केलं की मधला जो कोर आहे तो ग्राउंड+1 बनवला आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी बाजूने भिंतींची रचना केली. आणि त्याचप्रमाणे हे जेव्हा आम्हाला ही रचना तिकडच्या मेस्त्रींना समजावून सांगायची होती त्यावेळी चित्र काढून दाखवणं किंवा त्याचे आराखडे बनवून दाखवणं हे फार कठीण होतं, कारण की अशा पद्धतीची चित्र ही तिकडच्या मेस्त्रींना माहीत नसतात. म्हणून आम्ही हे एक अशा पद्धतीचं मॉडेल बनवलं. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटेल की हा जो प्रोजेक्ट आहे हा आमच्या टीममधल्या 2 मुलींनी केला, विनीता आणि अनुराधा. आणि तुम्हाला कदाचित या शेवटच्या फोटोमध्ये एक छोटासा पिंक डॉट दिसेल घराच्या वर. विनीता छपरावर चढून तो डिटेल मेस्त्रींना एक्सप्लेन करते की ते छप्पर कसं बनवलं पाहिजे. तर हे जेव्हा घर बनवत होतो, आता हे घर तर बनवलं आम्ही, पण याची सगळ्यात मोठी जी गंमत आहे ना ही तिथल्या गिफ्ट इकॉनॉमीमध्ये आहे. आता गिफ्ट इकॉनॉमी म्हणजे काय? तर जेव्हा गावामध्ये इतर कोणी जेव्हा घर बांधत असतात ना तेव्हा जगन्नाथदादा त्या माणसाला घर बांधायला मदत करायला जायचे. त्याचा रेकॉर्ड ठेवला जायचा की या माणसाने मला 5 दिवस मदत केली, या माणसाने मला 10 दिवस मदत केली. जेव्हा जगन्नाथदादांनी स्वतःचं घर बांधायला घेतलं तेव्हा गाव त्यांना मदत करायला आला. यामुळे लेबर कंपोनंट तुमचा 0 झाला. मटेरियल, जगन्नाथदादांच्या आजोबांनी सागाची झाडं त्यांच्या पलाटावर लावून ठेवलेली होती, म्हणजे प्लॉटवर लावून ठेवलेली होती. ती सर्व झाडं जगन्नाथदादाला मिळाली. त्याचप्रमाणे जगन्नाथदादाचं जे जुनं घर होतं त्याच्यातले जवळजवळ 90% मटेरियल आम्ही रियूज केलं आणि या सर्व सांगडमधून आम्ही हे घर बनवलं. आता बऱ्याचदा मला माहिती नाही पण तुम्हाला अंदाज असेल, आपण पर स्क्वेअर फीटमध्ये कॉस्ट सांगतो. तर आत्ताच्या घडीला मला तरी वाटतं की साधारणपणे 2000 ते 5000 पर्यंत अक्षरशः पर स्क्वेअर फीट कॉस्ट चालू आहे. हे घर आम्ही ₹395 पर स्क्वेअर फीट कॉस्टमध्ये पूर्ण केलेलं आहे. आणि हे घर पूर्ण झाल्यानंतरचा पूजेच्या दिवशीचा हा फोटो आहे. आणि या घरासाठी आम्हाला हडकोचा नॅशनल अवॉर्डसुद्धा मिळाला, अर्थक्वेक रेझिलियंट आणि लो कॉस्ट हाऊसिंगच्या अंतर्गत. तर आता आपल्या डोक्यामध्ये ना मातीच्या घरांबद्दल ना बरीच मिथकं असतात. म्हणजे हे घर भूकंपाला टिकेल का? तर आता जगन्नाथदादांच्या केसमध्ये, तर या घराच्या केसमध्ये तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे की ही घरं जी आहेत ही भूकंपाला तग धरू शकतात. याच्यातलं जे दुसरं मिथक आहे ते म्हणजे ते आपल्याला बहुमजली इमारत बांधता येते का मातीमध्ये? हा यमन देशातला एक फोटो आहे. ही युनेस्कोने कॉन्झर्व केलेली एक साईट आहे. ही सर्व जी इमारती आहेत ना या मातीने बनवलेल्या आहेत. आणि या इमारतींची उंची किती आहे कदाचित तुम्हाला खाली तो ट्रक दिसतोय त्याच्यावरून तुम्हाला समजून येईल की या इमारतींची उंची किती आहे. अगदी 3 मजल्यापासून ते 11 मजल्यापर्यंत या इमारती आहेत. आणि या इमारती ज्या आहेत या फक्त चिखलाचे गोळे एकमेकांवर रचून बनवलेल्या आहेत. आणि या इमारती गेली 800 वर्ष जशा तशा उभ्या आहेत. तर हा प्रश्न आम्हालाही विचारला होता. आणि जेव्हा शार्दूल म्हणजे माझा जो पार्टनर आहे त्याचं घर, हा आमचा खरं तर पहिला प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट करत असताना आम्हाला गावातली लोकांनी विचारलं की अरे
तुम्हाला मातीचं घर G+1 बांधता येणार नाही, ग्राउंड+1 बांधता येणार नाही. म्हणून आम्ही ठरवलं की ठीक आहे, हे आपण ग्राउंड+1 बांधून दाखवूया. त्यांनी दुसरा प्रश्न सांगितला, नाही याच्यामध्ये टेरेस बनवता येणार नाही. मग आम्ही त्याच्यामध्ये टेरेसही बनवलं. म्हणजे गावातल्या लोकांना जे प्रश्न होते ते आम्ही या मातीच्या घरामध्ये ॲड्रेस करण्याचा प्रयत्न केला. सो हा जो मधला ही जी स्टेअरकेस वर जाते, ही पूर्ण भिंत विटा आणि मातीमध्ये बनवलेली भिंत आहे. तर आपल्याला नक्कीच मला तरी वाटतं की बहुमजली घर मातीमध्ये बांधता येऊ शकतं. आता याच्यातलं पुढचं जे मिथक आहे ते म्हणजे ते मुसळधार पावसात किंवा वादळात टिकत नाही. तर आम्ही शिळोशी रायगड जिल्ह्यामध्ये एक प्रोजेक्ट केला. ॲडव्होकेट अमित चव्हाण यांचं हे घर होतं आणि या घराचा म्हणजे डिझाईन करण्यापूर्वी आम्ही तिथे जेव्हा त्या गावामध्ये गेलो होतो तेव्हा तिथे एक छान रामेश्वराचं मंदिर आहे. त्या मंदिराला आम्ही व्हिजिट केलं आणि कोकणातल्या मंदिरांचं ना एक खूप छान वैशिष्ट्य आहे, ती मंदिरं घरासारखी दिसतात. तर हे जेव्हा आम्ही हे मंदिर पाहिलं, याचा मंदिराचा जो छपराचा जो उतार आहे तो जवळजवळ 40 डिग्रीचा होता. आणि जेव्हा आम्ही गावामध्ये इतर घरं बघत होतो तर त्याच्यावर पत्रे होते किंवा कौलं असली तरी सुद्धा तो उतार फार कमी होता. तर कुठेतरी आम्हाला असं वाटलं की अरे या मंदिराचं सौंदर्य इतकं चांगलं आहे ना, तर आपण काय करू, जे नवीन घर बनवतोय त्याला आपण तोच उतार देऊ. आणि आम्ही कोणताही असं म्हणजे जस्ट आम्ही ते मिमिक केलं. ते मंदिर आहे त्याचा छप्पर मिमिक करण्याचा प्रयत्न केला आणि हे घर पूर्णतः बांधून तयार झालं. हे पूर्णतः मातीचं घर आहे. आणि ज्या वेळेला हे घर आम्ही हँडओव्हर केलं त्याच पावसाळ्यामध्ये तिथे निसर्ग सायक्लोन आलं आणि या घराच्या आजूबाजूला जवळजवळ 30 घरं होती. त्या सर्व घरांची छपरं उडून गेली. त्या घरांचं प्रचंड नुकसान झालं. फक्त या गावामध्ये 2 वास्तू टिकल्या, ते म्हणजे हे मंदिर आणि हे घर. आणि यावेळी आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी डॉक्टर ॲडव्होकेट अमित चव्हाण यांचा फोन आला की अरे आपल्या घराचं कौलसुद्धा हललं नाही. आणि त्यावेळी आम्हाला कळलं की परंपरागत आपलं जे बांधकाम कौशल्य आहे हे किती जास्त सुंदर आहे. तर योग्य पद्धतीने आपण जर यांची रचना केली तर ही जी घरं आहेत, ही घरं मुसळधार पावसाला किंवा वादळाला सुद्धा सहज टिकू शकतात. आता याचं पुढचं मिथक आहे ते म्हणजे त्याची सारखी डागडुजी करावी लागेल का, त्याला मेंटेनन्स करावा लागेल का. आमच्या एक मेंटर आहेत, म्हणजे खूप छान आर्किटेक्ट होऊन गेल्या आपल्या भारतामध्ये, ज्यांचं नाव दीदी कॉन्ट्रॅक्टर. त्या जर्मन होत्या, परंतु पूर्ण भारतामध्ये त्यांनी आपलं आयुष्य घालवलं आणि त्यांनी मातीच्या घरांची निर्मिती केली. मला 3दा त्यांना भेटण्याचा योग आला आणि दीदीनं मेंटेनन्सच्या बाबतीत एक खूप छान गोष्ट सांगतात. ते म्हणतात की प्रतीक, मला ना हा मेंटेनन्स शब्द जराही आवडत नाही. मेंटेनन्स नको म्हणूया, काळजी घेणं म्हणूया. कारण की ही जी मातीची घरं आहेत ना, ही घरं जिवंत असतात, ती श्वास घेत असतात आणि त्याचप्रमाणे ती आपल्या कुटुंबाचा एक सदस्य असतात. आपण आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना कधी मेंटेन करतो का? आपण त्यांची काळजी घेतो. तसं आपल्याला घरांची काळजी घ्यायची असते. आणि जेव्हा आपण ती माती त्या हाताने आपल्या त्या भिंतींवर जेव्हा सारवतो ना, तेव्हा आपण आपला आत्मा त्याच्यामध्ये सोडत असतो. आणि दीदी आहेत ना, हे सगळं ज्ञान आहे ना, हे अगदी इतकं सोपं करून सांगायचं की त्याचं पावित्र्य आपल्याला कळायचं आणि मग ते ज्ञान अध्यात्म होऊन जायचं. तर दीदींकडून आम्ही हे जेव्हा आम्हाला मेंटेनन्सची ही दुसरी व्याख्या कळाली, तेव्हा आम्हाला फार जास्त म्हणजे हा आमच्यासाठी एक असा बदल होता की आमचा पर्स्पेक्टिव्ह चेंज झाला. त्याचप्रमाणे हा आमचा एक प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये सुद्धा आम्ही हे मातीचं लिंपण करत होतो. तुम्ही बघाल इकडे मागे एक लहान मुलगी आहे, तिच्या गालावर माती लावलेली आहे. तर ते उन्हाळ्याचे दिवस होते, फार गरमी होती आणि ती लहान मुलगी रडत होती. तर त्या ताईंनी असा त्या प्लास्टरचा एक लंप घेतला आणि तिच्या डोक्यावर थापला. तर मी ताईंना विचारलं, अरे ताई हे काय करताय तुम्ही? तर ताई म्हणाल्या की अरे नाही आता गरमी होते ना, तिचं डोकं तापलंय, ते माती लावली तर शांत होईल, थंड होईल ते. आणि त्यांनी ती माती तिच्यावर थापली. तेव्हा मला कळलं की अरे ही माती जी आहे ना, ही त्या लहान मुलीच्या स्किनला सुद्धा काहीच इफेक्ट करत नाही आहे. उलट ते तिचं डोकं थंड करते. आणि आपण किती छान मटेरियल आहे हे छान असं आपण सारवतोय. आणि मग आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्ही ती माती एकमेकांना लावायला सुरुवात केली. त्याचा हा फोटो आहे. आणि मग आम्ही संध्याकाळी नदीवर गेलो आणि छानपैकी आंघोळ केली. तर हे किती छान मटेरियल आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हे कसं आहे की हे मटेरियल तुमच्या पोटात जरी गेलं तरी तुम्हाला काही होणार नाही आहे. मग संध्याकाळी आम्ही जेव्हा गप्पा मारत बसलेलो होतो तेव्हा मी सहज असं विचारलं की अरे समजा आज आपण मातीच्या जागी सिमेंटचं प्लास्टर करत असतो तर काय झालं असतं? आपल्याला हे सगळं एन्जॉय करता आलं असतं का? ह्या ज्या सगळ्या संवेदनशीलता आहेत मातीच्या घराच्या, जेव्हा माझं स्वतःचं घर बांधण्याची वेळ आली त्यावेळी मात्र आम्ही म्हणजे डिझाईन जत्राने, मी शार्दूल मिताने आम्ही ठरवलं की ही जी संवेदनशीलता आहे ही आपण या घरामध्ये पकडण्याचा प्रयत्न करूया. तर त्याची सुरुवात झाली म्हणजे मातीच्या पायापासून. जेव्हा आम्ही ते पाया बनवायला घेतला तेव्हा माझ्या अगदी बाबांपासून ते माझ्या मिस्त्रीपर्यंत कोणी माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं की पाया मातीचा बनणारच नाही. माझे मिस्त्री मला म्हणायला लागले की दादा तुझं घर पहिल्या पावसाला पडणार. मला थोडंसं टेन्शन आलं, पण मला नाही असं होणार नाही. मग त्यांनी ते इतक्या वेळा मला सांगितलं
की मग मला एका पॉईंटला वाटू लागलं की खरंच पहिल्या पावसाला माझं घर पडेल. मग मी आमचे जे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत, जे आम्हाला कॉलेजमध्ये शिकवायचे सुद्धा, सुहास चांदे सरांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी एक छान वाक्य सांगितलं, की प्रतीक, जर तुला कोणताही बदल करायचा असेल ना, पहिले तो बदल तुला स्वतःपासून करावा लागेल. आणि तू का घाबरतोयस? तुला तर तंत्रशुद्ध शिक्षणसुद्धा घेतलेलं आहेस तू. आणि त्यांनी मला त्यातले काही तांत्रिक बाबी सांगितल्या आणि मग आम्ही ठरवलं की हा पाया मातीमध्ये बनवायचा. आता बऱ्याचदा पाया बनवल्यानंतर त्याला आपण भरणी म्हणून माती टाकतो. मग आम्ही विचार केला की गावात इतरत्र सगळं प्लास्टिक पडलेलं आहे, ते प्लास्टिक जमा करूया आणि ते पायामध्ये टाकूया, जेणेकरून ते प्लास्टिक बाहेर तरी राहणार नाही आणि गुरं त्याला खाणार नाहीत. आणि म्हणून आम्ही भरणी करताना या सगळा जो गावातला प्लास्टिक आहे तो या भरणीमध्ये टाकून दिला. आता याच्यामध्ये ना अजून एक तुम्हाला आदिवासी संवेदनशीलतेचं मी उदाहरण सांगतो. हे जे घर आहे याच्यातल्या 2 खांबामधलं अंतर आहे ना, हे अंतर कुठेही 11 फुटाच्या वर नाही आहे. हे घर जेव्हा विनीता डिझाईन करत होती तेव्हा ती आमच्याबरोबर हे डिस्कशन झालं. कारण आम्ही गावातल्या मुलांना प्रश्न विचारला, की "का रे तुमचं घरामध्ये ना असे तुम्ही लांब-लांब स्पॅन का घेत नाहीत? म्हणजे हे मध्ये-मध्ये सारखे कॉलम येतात तर मग जरा सर्क्युलेशनला वगैरे प्रॉब्लेम नाही होत का?" तर तो अगदी सहज बोलून गेला, "दादा, जर अंतर वाढवलं ना खांबामधलं तर मोठं झाड कापावं लागेल." इतकं सोपं उत्तर होतं हे. आणि हे हा जो विचार आहे, तुम्ही विचार करा की तो आदिवासी माणूस काय विचार करतो माहिती आहे का, की 2 खांबामधलं अंतर हे कमी का ठेवायचं? कारण माझ्या लाईफ स्पॅनमध्ये ते झाड जंगलामध्ये तेवढं वाढून पूर्ण झालं पाहिजे. आणि एका जनरेशनमध्ये तेवढी झाडं आपण पुन्हा वाढवू शकतो. हे याच्या मागचं मूळ कारण होतं. म्हणून जेव्हा मी माझं घर बनवायला घेतलं, तेव्हा मी, विनीता, शार्दूल आम्ही तिघांनी हे जे स्पॅन आहेत, हे कुठेही 11 फुटाच्या वर घेतले नाही. त्याचप्रमाणे आता या घराचं जे प्लास्टर आहे, हे मातीचं करायचं होतं. अर्थात मी माझ्या घरच्यांना खूप त्रास देऊन गावामध्ये शिफ्ट व्हायला सांगितलं. त्यांच्या बऱ्याच लाईफस्टाईल होत्या, या मॉडर्न होत्या. तेव्हा आता मातीचं प्लास्टर केल्यानंतर त्याला सतत मेंटेनन्स करावा लागणार किंवा डागडुजी करावी लागणार, हे असं होतं. मग आम्ही या मातीबरोबर थोडेसे प्रयोग केले. अर्थात या रेसिपीज आम्हाला गावातल्या बऱ्याच मिस्त्रींकडनं, जुन्या मिस्त्रींकडनंच मिळाल्या. पण मग ही मातीचं प्लास्टर बनवत असताना आम्ही त्याच्यामध्ये मातीला 15 दिवस भिजवलं. त्याच्यामध्ये चुना, गूळ, गुगूळ, त्याच्यानंतर मेथीचे दाणे, गोमूत्र आणि त्याबरोबर माणसाचे केस, असं सगळं मिक्स करून ते प्लास्टर बनवलेले आहे. आणि हे प्लास्टर अगदी जवळपास सिमेंट प्लास्टरसारखं छान स्मूथ झालेलं आहे. आणि त्याला म्हणजे आता माझं घर बांधून जवळजवळ 9 वर्ष झालेली आहेत, पण आम्ही कोणत्याही प्रकारचा त्याला मेंटेनन्स केलेला नाही आहे. तर आपल्याला योग्य प्रक्रिया केली तर कदाचित या मातीच्या घरांना आपल्याला सतत मेंटेन करण्याची गरजही नाही वाटत. आता हे जे घर होतं, हे बांधायला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा बऱ्याचदा काय होतं माहिती आहे, आपल्या भारतीयांमध्ये एक मेंटॅलिटी आहे की आपण घर ना स्वतःसाठी कमी बांधतो, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी जास्त बांधतो. तर हे जेव्हा मी घर बांधलं तेव्हा हे अशा पद्धतीने होतं आणि मग एका वर्षामध्ये त्याच्या आजूबाजूला निसर्ग वाढायला लागला आणि आता ते घर असं दिसतंय. ते घर पूर्णतः निसर्गामध्ये विलीन झालेलं आहे. तर बऱ्याचदा हा प्रश्न मला लोकं म्हणतातच की "अरे, एवढं चांगलं घर बनवलंयस, पण काय ते दिसतच नाही आहे." पण जेव्हा तुम्ही त्या घराच्या आतमध्ये जाता, तेव्हा तुम्ही त्याच्या आत्म्याला स्पर्श करू शकता. तुम्ही त्याच्या आतमध्ये जाऊन त्या घराला अनुभव त्याचा घेऊ शकता. आणि मला तरी वाटतं की हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. एखाद्या व्यक्तीबरोबर आपल्याला जर कनेक्ट व्हायचं असेल, तर आपल्याला त्याच्या आत्म्याला कनेक्ट होणं फार गरजेचं असतं. तसं त्या घराच्या आतमध्ये जाऊन आपल्याला या घराचं जे सौंदर्य आहे, ते खऱ्या अर्थाने दिसायला लागतं. तर याच्यातलं जे शेवटचं मिथक आहे, ते म्हणजे हे सुंदर आणि आकर्षक नसते मातीचं घर किंवा त्याच्या आधुनिक गरजांना ते पूरक नसते. तर आता हे फोटोज बघा. तर आता मला असं वाटतंय की मातीचं घर हे फक्त सुंदर किंवा आकर्षक, म्हणजे अर्थातच हे घर सुंदर आणि आकर्षक आपल्यालाही दिसतातच घरं, पण आपल्याला केवळ तिथपर्यंत थांबून चालणार नाही. म्हणजे मातीचं घर हे या सौंदर्याच्या पलीकडे आहे. आताच्या घडीला ना, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग हा विषय आता आपला आहेच, चालूच आहे आणि ही ग्लोबल वॉर्मिंगसुद्धा झालेली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की आजच्या घडीला पाण्यानंतर सगळ्यात जास्त कन्झ्युम केलं जाणारं मटेरियल कोणतं आहे माहिती आहे? तर ते काँक्रीट आहे. आपण जेव्हा 1 किलो सिमेंट मॅन्युफॅक्चर करत असतो ना, तेव्हा 800 ग्रॅम कार्बन डायऑक्साईड आपण हवेमध्ये सोडत असतो. आणि जगामध्ये होणाऱ्या एकूण प्रदूषणामध्ये UNEPच्या अहवालानुसार जवळजवळ 38% प्रदूषण हे फक्त बांधकाम इंडस्ट्रीमुळे होते. त्यामुळे आर्किटेक्ट म्हणून ही माझी नैतिक जबाबदारी आहे की अशा प्रश्नांना आपण काहीतरी करून त्याच्यावर उपाय केले पाहिजे. आणि याच्याच उलट आपले परंपरागत जी घरं आहेत, या घरांचं
जे घरपण आहे, एकतर पहिली गोष्ट म्हणजे ते आपण फार जवळचे सर्व मटेरियल वापरतो. त्याच्यामध्ये आपण ट्रान्सपोर्ट कॉस्ट कमी करत असतो. त्याचप्रमाणे आपण लोकल स्किल्स आणि लोकल ज्या कौशल्य आहेत यांना बढावा देत असतो आणि आपण गावामध्येच एक चक्रीय अर्थव्यवस्था क्रिएट करत असतो. यामुळे आपण मायग्रेशन थांबवू शकतो. तरुणांचं शहराकडे जाणं थांबवू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी घरं असतात ना, ही सजीव असतात. पण मुख्यतः ही घरं आहेत ना, ही समाज बांधून ठेवण्याचं काम करतात. आणि त्यामुळे मला तरी वाटतं, की जेव्हा आता तुम्ही तुमचं घर बांधायचा विचार कराल, म्हणजे आपल्याकडे तुम्हाला कदाचित मला हे सांगायला आवडेल, आपल्या भारतामध्ये 20,000 पेक्षा जास्त मातीने बांधकाम करण्याच्या वेगवेगळ्या शैली उपलब्ध आहेत. आणि या सर्व शैलींना बाजूला सारून आपण फक्त 2 मटेरियलना जवळ केलेलं आहे, ते म्हणजे स्टील आणि सिमेंट. तर जेव्हा तुम्ही तुमचं घर बनवणार, तेव्हा तुम्ही यातला कोणता पर्याय निवडणार?